जी विविध प्रकारची आक्रमणं झाली, मालिक कफूरने केलं, मुघलांच्या काळात, बहामनी राज्याच्या काळातलं आक्रमण होतं. त्या काळातही मंदिरं पाडली गेली आणि नंतर पोर्तुगीजांच्या काळातही मंदिरं पाडली. काही ठिकाणी विश्वस्तांमध्ये वाद आहे, काही ठिकाणी महाजनांमध्ये वाद आहे, काही ठिकाणी महाजन आणि सरकारमध्ये वाद. आपण एका घरात राहतो तेव्हा देखील एका घरात देखील प्रत्येकाचा विचार वेगळा असतो, त्यामुळे किती वाद होतो. या सगळ्या वादाच्या संदर्भात आज जर आपण बघितलं तर शेवटी आपल्याला दावा केला असतो. जर आपण प्रश्न बघितला की ज्या न्यायालयात आपण जातो तिथे मी सत्य बोलेन ही शपथ कशावरती घ्यावी लागते, म्हणजे न्यायालयात सुद्धा मी सत्य बोलेन हे सांगण्यासाठी धर्माचा आधार घ्या. राजवटीखाली तर मंदिरांचा ठरवून सिस्टमॅटिक विध्वंस केला गेला आणि असे पोर्तुगीजांचे रेकॉर्ड्स आहेत की एका वर्षामध्ये 66 मध्ये 300च्या वर मंदिरं तोडली गेली, अजून एका वर्षामध्ये बार्देशमध्ये 350च्या वर मंदिरं तोडली गेली, छोटी मोठी सर्व प्रकारची. हे त्यांनी नोट केलेलं आहे, आपण नाही, पण त्यांच्या रेकॉर्ड्समध्ये असं आहे, कारण त्यांनी खूप अभिमानाने मिरवलं की आम्ही ही पेगन मंदिरं उद्ध्वस्त केली. ते संघटित एकत्रित येतात आणि आपल्याला ज्या मागण्या आहेत त्या व्यवस्थितपणे सरकार दरबारी मांडतात. मग मंदिरांचं संकट का असू नये, मंदिरं का संघटित असू नये या दृष्टीने आपणही विचार करणं आवश्यक आहे. मी अन्य धर्मियांची उदाहरणं सांगत नाही, ते आपल्याला व्यवस्थित ज्ञात आहेत, आपण जाणकारही आहात, परंतु आपण काय करू शकतो हे याचं एक उदाहरण आहे. गोव्यात यानंतर 15 रिलिजियस क्षेत्रावरून 350 मंदिरांची यादी 2013 साली सरकारने घोषित केली. सुप्रीम कोर्टचा आदेश आहे. कुठली मंदिरं घुसवून दिली, जुनी पुरातन मंदिरं त्यात होती.